वेळ अजिबात नाही. कोणी म्हटलं वेळ करता? वेळ करतच नाही ना. कारण कसं आहे, प्रॉब्लेम काय आहे की त्यांना काल होतं वेस्ट बेंगॉल आणि बिहार ही मोठी राज्य आहे आणि त्यामुळे जे छोटे छोटे राज्यांचे राहिलेले आहे आज किंवा उद्या होईल, 100% होईल. कारण कसं आहे की आपल्याला पूर्ण माहित आहे, कारण आम्हाला माहित आहे की आमचे उमेदवार कोण, आमचा उमेदवार कमळ आणि त्यामुळे आज दिला आणि उद्या दिला. आता काम काय थांबलंय का? नाही ना. आज मुख्यमंत्री परवा होते 3 मतदारसंघात, पूर्णपणे आम्ही दक्षिण गोव्याचे 14 मतदारसंघामध्ये जाहीर सभा पूर्ण झाल्या. आमचे विनयजी पूर्णपणे साऊथ गोव्यामध्ये आहेत. काल मी त्यांच्या मतदारसंघात होतो. फक्त इलेक्शन कमी हे झालं डिक्लेअर आणि त्यामुळे आम्ही कमळ लावलं नाही. 3000 महिलांची सभा केली. त्यामुळे सगळीकडे वातावरण आहे, सगळे आम्ही काम करतोय, त्यामुळे प्रश्नच येत नाही. उमेदवार कधी 2 दिवसात चिन्ह महत्वाचं आहे. भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करताना त्या चिन्हामुळे आम्ही काम करतोय. सो त्यामुळे कुठे आम्ही सगळी मतदारसंघाची सगळे ऑफिसेस वगैरे येणाऱ्या 8 दिवसात बघत असेल सगळी सामान्य कार्यकर्त्यांना तिकीट दिली तर काय प्रॉब्लेम? भारतीय जनता पार्टीला जो उमेदवार केंद्र देईल त्याच्या पाठीमागे ठामपणे राहू आणि भारतीय जनता पार्टी मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ, एवढं पण मी तुम्हाला सांगतो.